रवींद्री मला आता असं वाटतं अरविंद सावंतांनी बोला नंतर आपण बोलू आपल्या दोघांकडे मला असं मुद्दा असं आहे. आता शशिकांत शिंदे म्हणाले सभागृहात चर्चा करायला हवी होती. उद्धवजी यापूर्वीच माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले. हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना नव्यानं माहिती आहे. तुम्हाला तिथं चर्चा करायची आहे. तुम्ही निर्णय अगोदर पण जाहीर करू शकला असतात. म्हणून मगापासून मी ते सांगतो की मुळात 600 एकर जमीन हे जे पुन्हा एक तृतीयांश एक तृतीयांश ऐकलं तर कोणाला तरी वाटेल अरे अजूनही होऊ शकतं एक तृतीयांश नाही तरी राहिली ना. 600 एकर जमिनीमधली जर आम्ही जो कायदा केला होता 1998 ला जेव्हा आम्ही पास केलं होतं आमचं युतीचं सरकार असताना त्यामुळे 200 एकर जमीन मिळाली असती आणि 200 एकरातनं घरं झाली असती. यांनी तो बदल केल्यामुळे त्या डीएलसी मध्ये रूल मध्ये 58 मध्ये बदल ते बदल केल्यामुळे 200 एकर वरून 32 एकर वर आली. 32 एकरामध्ये घर होऊ शकते कोणाला जमलं नाही खटावल्यानंतर डीसी रूल बदलला गेला. आणि म्हणून तो जो पहिला मुद्दा आहे हा डीएलसीचा कायदा जो केला होता त्याला कोणी केलं यांच्या सरकारने केलं. गिरणी कामगारांची नेतृत्व कोर्टात केलं. हायकोर्टानं यांच्या बाजूने निर्णय दिला गिरणी कामगारांच्या बाजूने. सरकार त्यांच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात गेलं. का हो मालक दर्जी तुम्ही भांडवलदार दर्जी नाही त्यांच्यामधून निर्णय आला होता ना गिरणी कामगारांच्या बाजूने हायकोर्टात दिला. हा मुद्दा तुम्ही आता हातात घेतला. मला असं वाटतं अरविंद सावंत मी वारंवार आपल्या सगळ्यांना सांगतो तुम्ही सगळे तरुण तडपदार नेते सगळ्यांना गिरणी कामगार प्रचंड सोडवायचा सगळे लोक ऐकतात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता जी परिस्थिती धोरण चालतं यांचं धोरण आहे. आम्ही युएलसी कायद्याला विरोध केला. बरोबर युएलसी करू नका काढू नका म्हणून मोर्चा काढला. यांनी काय सांगितलं युएलसी कायदा रद्द केल्यामुळे मुंबईतील घरं स्वस्त होतील आणि गोरगरीब मध्यवर्गीयाला घरं मिळतील. मिळाली कुठे कुठे मिळाली किती मिळाली सांगा बरं. यांचं धोरण हे सर्व भांडवलदारांच्या आणि बिल्डरांच्या मागे उभे राहतात आणि बरोबर गोरगरीबांच्या छळतात. गिरणी त्या कोहिनूर किती झाले बिल्डर दार्जीने घेतले नाही. आपण आपण आपण